पालकमंत्री रवींद्र चव्हाण बोलत नाहीत, मात्र ते काम करून दाखवतात. त्यांचं आम्हाला नेहमीच सहकार्य राहिलंय. गेळेगावच्या जमिनीचा प्रश्न सुटल्यामुळे आता गावच्या विकासात कोणतीही कमतरता भासणार नाही. पर्यटनाच्या माध्यमातून त्या गावचा सर्वांगीण विकास साधला जाईल. भविष्यात महाराष्ट्राला हेवा वाटेल असं काम गेळे ग्रामपंचायत करून दाखवेल, असा विश्वास संदीप गावडे यांनी व्यक्त केलाय. साहेब आमचे बोलत नाहीत, पण उदय चौधरी ज्यावेळी जिल्हाधिकारी होते त्यावेळी साहेबांनी हा संपूर्ण पट्टा फिरलेले होते आणि एकच मीटिंग त्यांनी त्यावेळी घेतलेली आणि नॅशनल माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट शिमल्याचं आहे, तिथे आपली 12 ते 15 मुलं त्यावेळी ट्रेनिंगला शिमल्याला त्यांनी पाठवलेली होती. आणि सांगताना आनंद वाटलो की त्यातली 8 मुलं ही आता डेला ॲडव्हेंचर आणि वेगवेगळ्या ठिकाणी सर्व करतायत. ह्या माध्यमातून ती लवकरच इथे येतील आणि त्या ठिकाणी ॲडव्हेंचरच्या त्या विषयामध्ये ॲक्टिव्हली भाग घेतील. एकच गोष्टीची मी गोष्ट सांगतो की मी कार्यकर्ता म्हणून साहेबांसोबत फिरण्याचं मला भाग्य लाभलं. मला आठवतं मी हडीच्या ग्रामपंचायतमध्ये गेलेलो. साहेब बोटीमधनं केच फिशिंग हे ते सगळीकडे फिरत होते, अभ्यास करत होते त्या गोष्टीचा. त्यावेळी मला एक जाणवलं की ही ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टीची ग्रामपंचायत आहे आणि एखादी ग्रामपंचायत प्रभावीपणे कशी काम करू शकतं तर ते हडी ग्रामपंचायतीने दाखवलेलं. आज जो आपण हा जो नकाशा बघतोय, माझी विनंती आहे जरा नकाशाचा जरा तो जो नकाशा जो आपण बघतोय, मी एक गोष्टीची हमी देतो की भविष्यात हडी ग्रामपंचायतीने जे कार्य केलंय त्या कार्यापेक्षा अजून उंचीचं काम हे गेळे ग्रामपंचायत वेगळ्या पद्धतीने जगासमोर मांडेल. आणि आंबोली आणि चौकुळचे सुद्धा प्रश्न त्यांचे मोजणी पूर्ण झाल्यानंतर त्याच पद्धतीने म्हणजे आंबोली चौकुळ गेळे हे भारतीय जनता पार्टीच्या आणि संपूर्ण आम्ही महायुतीचं सरकार मिळून एक वेगळ्या पद्धतीत ते पुढे नेऊ याची आम्ही हमी देतो. दोन्ही मंत्र्यांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या संपूर्ण प्रयत्नातून हा विषय आज पूर्ण झाला आहे. कावळे सातचं सुद्धा एक क्लिप इथे याच गावची आर्किटेक्ट झालेली मुलगी आहे आरती आनंद बंड, तिने जे तयार केलं तेही आपल्यासमोर आज इथे दिसतंय. व्यासपीठावर उपस्थित सर्वांचे मनापासून आभार मानतो. विशेषतः आमच्या पालकमंत्र्यांचे आभार मानतो, आमच्या शालेय शिक्षण मंत्र्यांचे आभार मानतो. सुवर्ण मध्य जो होता शेतकऱ्यांचा हिताचा तो गाठला गेला, त्याच्याबद्दल मला आनंद आहे. संपूर्ण गेळे ग्रामस्थांचा, चौकुळ ग्रामस्थांचा, आंबोली ग्रामस्थांचा, आंबोलीचे सरपंच, उपसरपंच, चौकुळचे सरपंच, उपसरपंच, पत्रकार सर्वांचे मी आभार मानतो. 9 ऑक्टोबर 2024 ही तारीख इतिहासात लिहिली गेलेली आहे. आता 10 प्रशासनाचं सुद्धा मी खूप मनापासून आभार मानतो. प्रशासनाचं मनापासून आभार मानतो. 9 तारखेला आज जे झालंय की 10 शेतकऱ्यांना आपण इथे वाटप केलेलं आहे. उद्यापासनं पोट हिस्स्याच्या मोजणीची सुरुवात होऊन प्रत्येक शेतकऱ्याला डिमार्केशन केलेला त्याचा प्लॉट हा गेळे गावात अदा करण्यात येईल. आणि अशा ह्या जमिनी वर्ग 1च्या जमिनी या मिळत आहेत, याचा आम्हाला मनापासून आनंद आहे. मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.